हं. एवढा आवाज आवडलाय माझा. आवाज तुम्ही जेवढा गोड आहेत ना, आवाज किती गोड असेल. आणि आता मला घरी जायच्या अगोदर तुमचं गाणं ऐकलं ना तर मी दिवसभर एकदम रात्रभर आनंदात राहीन. एकदम शांत झोप लागेल मला. बर म्हणते. हा म्हणा बरं, म्हण बरं. मळ्याच्या लागू दे लागू दे लागू दे. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गौभी राखण करते मी रावजी रावजी हात नका लावजी पाहिल कुणीतरी कोणीच नाही इथं. रावजी हात नका लावजी पाहिल कुणीतरी.